हॅलो, गुड मॉर्निंग एव्हरीवन. आज आपण सुरू करणार आहोत टाइप्स ऑफ इलास्टिसिटी ऑफ डिमांड. टाइप्स ऑफ इलास्टिसिटी ऑफ डिमांड मध्ये फर्स्ट टाइप आहे प्राइस इलास्टिसिटी ऑफ डिमांड. प्राइस इलास्टिसिटी ऑफ डिमांड डिनोट केलं जातं ईपी ने. ओके, सो चेंजेस इन, आता याच्यामध्ये काय प्राइस इलास्टिसिटी ऑफ डिमांड म्हणजे काय की याच्यामध्ये चेंजेस इन क्वांटिटी डिमांडेड ऑफ एक्स मे शो डिफरंट डिग्री ऑफ रिस्पॉन्सिव्हनेस टू चेंज इन इट्स प्राइस. सो डिमांड मध्ये चेंज जो होतो, काय म्हटलंय, चेंज इन क्वांटिटी डिमांडेड ऑफ एक्स मे शो डिफरंट डिग्री ऑफ रिस्पॉन्सिव्हनेस, म्हणजे जो डिमांड मध्ये जो चेंज होतो तो प्राइस चेंज वरती कशा पद्धतीने रिस्पॉन्स करतो किंवा प्राइस मध्ये झालेला चेंज हा त्याला किती रिस्पॉन्सिबल असतो ते तुम्हाला याच्यात दाखवलं जातं प्राइस इलास्टिसिटी ऑफ डिमांड मध्ये. आता याच्यामध्ये इथे आपण पाहूयात, पण त्याच्या आधी इथे बघा, इथे तुम्हाला दिलेला आहे फॉर्म्युला. Price elasticity of demand is the degree of responsiveness of quantity demanded of X. Price elasticity of demand is degree of responsiveness of quantity demanded of X. म्हणजे प्राइस कशावरती रिस्पॉन्स करते तर क्वांटिटी डिमांडेड ऑफ एक्स इन द चेंज इन प्राइस ऑफ एक्स इटसेल्फ. ज्यावेळेला एक्स ची स्वतःची प्राइस चेंज होते त्यावरती त्याच्या डिमांडवरती इम्पॅक्ट करते. इट्स डोनेट द फॉर्म्युला डिनोटेड द फॉलोइंग फॉर्म्युला. काय हा जो फॉर्म्युला दिलाय त्या फॉर्म्युलाने ते डिनोट करते. आता हा फॉर्म्युला जो पहिला आहे हा आपला इकॉनॉमिकल फॉर्म्युला आहे. तो फॉर्म्युला काय आहे, पर्सेंटेज चेंज इन क्वांटिटी डिमांडेड ऑफ एक्स, क्यूडीएक्स म्हटलं त्याला, डिवायडेड बाय पर्सेंटेज चेंज इन प्राइस ऑफ एक्स. आलं लक्षात? सो पर्सेंट वाइज चेंज. आता हाच फॉर्म्युला ज्याला मॅथमॅटिकली आपण लिहितो तेव्हा तो कशा पद्धतीने लिहिला होतो बघा. The price elasticity of demand is the ratio of percentage change in quantity demanded of X to percentage change in price of demanded of X. So EP, elasticity of price, uh, elasticity of price is equal to percentage. देन जो सिम्बॉल आहे ट्रायंगलचा त्याला म्हटलं जातं डेल्टा. डेल्टा क्यू, डेल्टाचा मिनिंग काय होतो की डिफरन्स. सो पर्सेंटेज डेल्टा क्यू क्वांटिटी डिमांडेड ऑफ एक्स म्हणजे काय की क्वांटिटी डिमांडेड ऑफ एक्स मधला डिफरन्स जो आहे तो पर्सेंटेज मध्ये डिवायडेड बाय पर्सेंटेज ऑफ डेल्टा प्राइस ऑफ एक्स. म्हणजे काय की प्राइस मधला जो चेंज आहे किंवा डिफरन्स आहे त्याला त्याचे पर्सेंटेज. आता मॅथमॅटिकली स्टेटेड इलास्टिसिटी ऑफ डिमांड इज इक्वल टू, आता इथे इलास्टिसिटी ऑफ डिमांड इज इक्वल टू, इलास्टिसिटी ऑफ डिमांडची हे काय आहे, मॅथमॅटिकल फॉर्म्युला काय आहे, percentage change in quantity demanded demand of x, percentage change in quantity demand of x, then percent change in price of demand of x. आता मॅथमॅटिकली त्यांनी कसं लिहिलंय बघा. मग हा चेंज म्हणजे काय, क्वांटिटी डिमांड ऑफ एक्स चा चेंज म्हटलाय. मग तो चेंज म्हणजे काय, तर चेंज म्हणजे न्यू क्वांटिटी डिमांडेड मायनस ओल्ड क्वांटिटी डिमांडेड. म्हणजे आता क्वांटिटी किती डिमांडेड आहे आणि आधीची क्वांटिटी किती डिमांडेड आहे त्याच्यामधला जो डिफरन्स आहे त्यालाच म्हटलं जातं चेंज, म्हणून आपण डेल्टा यूज करतो. देन डिवायडेड बाय ओल्ड क्वांटिटी डिमांडेड, डिवायडेड बाय ओल्ड क्वांटिटी डिमांडेड इंटू 100. देन आता इंटू 100 का, कारण पर्सेंटेज म्हटलंय. देन डिवायडेड बाय न्यू प्राइस मायनस ओल्ड प्राइस डिवायडेड बाय ओल्ड प्राइस. मग हा काय झाला, डिफरन्स कसा झाला हा तुमचा, तो प्राइस मधला डिफरन्स किंवा प्राइस मधला चेंज, म्हणून याला म्हटलं जातं डेल्टा पी इंटू 100. सो आता मॅथमॅटिकली आपण हा कसा लिहितोय, वरती पाहिल्याप्रमाणे हा जो आहे न्यू क्वांटिटी डिमांडेड मायनस ओल्ड क्वांटिटी डिमांडेड, हा काय डिफरन्स आहे किंवा चेंज आहे, म्हणून डेल्टा डी डिमांड मधला चेंज आहे डिवायडेड बाय ओल्ड क्वांटिटी डिमांडेड. इथं फक्त डी आहे, इथे चेंज नाहीये म्हणून डी म्हटलंय. डेल्टा डी डिवायडेड बाय डी डिवायडेड बाय, आता मग इथे काय येईल, इथे चेंज आहे म्हणून काय येईल डेल्टा पी डिवायडेड बाय, इथे ओनली प्राइस आहे ओल्ड प्राइस म्हणून पी. सो इट इज इक्वल टू, आता ह्याला जर तुम्ही पुढे सॉल्व्ह करत गेलात तर काय मिळेल, डेल्टा डी. आता का कसं असतं माहिती आहे, मॅथमॅटिकली इक्वेशन ज्याला सॉल्व्ह करतात त्यांचं मॅथमॅटिक्स होतं ते सांगू शकतो, बाकीच्यांना मी सांगतो. आता तुम्हाला मॅथमॅटिक्स मध्ये हा रूल असतो. आता इथे डेल्टा पी डिवायडेड बाय पी आहे, हे जर तुम्हाला डेल्टा पी जर वरती घ्यायचं म्हटलं, डेल्टा डी डिवायडेड बाय डी च्या बरोबर घ्यायचं म्हटलं तर काय करावं लागतो, याच्यामध्ये तुम्हाला दिसतंय, इथे दिसतंय तुम्हाला न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर आहे.
तर इथे घेताना उलट होतं, जो डिनॉमिनेटर आहे तो न्यूमरेटरच्या जागी जातो आणि न्यूमरेटर जो आहे तो डिनॉमिनेटरच्या जागी येतो. म्हणून इथे काय इथे आहे तसंच ठेवलं बघा, डेल्टा डी डिवायडेड बाय डी इंटू केलं, काय केलं इंटू केलं आणि हे जे होते ते डिनॉमिनेटर आणि न्यूमरेटर चेंज झाले. म्हणजे पी जो इथे डिनॉमिनेटरला होता तो न्यूमरेटरला गेला आणि डेल्टा डी जो न्यूमरेटर सॉरी डेल्टा पी आहे तो प्रिंटिंग मिस्टेक आहे. डेल्टा पी जो न्यूमरेटरला होता तो डिनॉमिनेटरला आला. आता इथे काय केलं त्यांनी पुन्हा की जे डेल्टा वाले जे इक्वेशन्स आहेत ते एक साइडला टाकले आणि सिंगल वाले एक साइडला, म्हणून पी डिवायडेड बाय डी, आता हा डी खालीच होता ना त्यांचा, डिवायडेड बाय डी, सो पी डिवायडेड बाय डी इंटू डेल्टा डी डिवायडेड बाय डेल्टा पी. आलं लक्षात? सो इलेक्ट्रिसिटी ऑफ डिमांड इज इक्वल टू पी डिवायडेड बाय डी इंटू डेल्टा डी डिवायडेड बाय डेल्टा पी. आता काय म्हटलंय, व्हेन पी इज ओरिजिनल प्राइस, पी म्हणजे का ओरिजिनल प्राइस, डी ओरिजिनल क्वांटिटी डिमांडेड, डेल्टा पी स्मॉल चेंज इन प्राइस आणि डेल्टा डी स्मॉल चेंज इन क्वांटिटी डिमांडेड हे आपण पाहिलेलं आहे. बी साइड सिन्स क्वांटिटी डिमांडेड हॅज अ निगेटिव्ह रिलेशनशिप विथ प्राइस. आता इथे काय की क्वांटिटी डिमांडेड जे आहे त्याचं प्राइसशी निगेटिव्ह रिलेशनशिप आहे. द इलास्टिसिटी ऑफ डिमांड ऑफ्टन विल हॅव निगेटिव्ह साईड. म्हणजे काय निगेटिव्ह रिलेशनशिप म्हणजे काय की चेंजिंग क्वांटिटी डिमांडेड ऑफ, सॉरी निगेटिव्ह रिलेशनशिप तरी म्हटलंय, म्हणजे इथे आता तुमचं काय होणार आहे की इथे प्लस साईन होता त्या ठिकाणी फक्त मायनस येईल, कारण निगेटिव्ह रिलेशन म्हटलंय. म्हणजे काय, या इलास्टिसिटी ऑफ डिमांड इज इक्वल टू पर्सेंटेज चेंज इन क्वांटिटी डिमांडेड ऑफ एक्स डिवायडेड बाय चेंज इन पर्सेंटेज चेंज इन प्राइस ऑफ एक्स. मग इथे निगेटिव्ह म्हटल्यामुळे इथे आला मायनस साईन आला आणि जो होता फॉर्म्युला तो सेम तसाच होता. आता इथे डेल्टाच्या ऐवजी डी घेतले त्यांनी, डिमांडेड डेल्टा डी आणि डेल्टा पी. सो तुम्ही डेल्टा यूज करू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. त्याच्यानंतर येतं 5 टाइप्स ऑफ प्राइस इलास्टिसिटी ऑफ डिमांड. 5 टाइप्स ऑफ प्राइस इलास्टिसिटी ऑफ डिमांड. त्याच्यातला फर्स्ट टाइप आहे युनिट इलास्टिसिटी डिमांड. युनिट इलास्टिसिटी डिमांड म्हणजे काय म्हटलंय, when change in price of x brings about exactly proportionate change in quantity demanded of x the demand in units elasticity or elasticity of demand. आता इलास्टिसिटी ऑफ डिमांड किंवा युनिट इलास्टिसिटी डिमांड मध्ये काय म्हटलंय त्यांनी की जे प्रपोर्शन आहे ते सेम असेल. म्हणजे जर डिमांड 10% इन्क्रीज झाली तर प्राइस 10% डिक्रीज होणार. म्हणजे जे प्रपोर्शन आहे चेंज होण्याचं ते सेम असलं पाहिजे. आता त्यांनी ते बघा दिलंय की प्राइस फॉल्स बाय 10%, प्राइस 10% कमी झाली आणि डिमांड रायझेस बाय 10, आणि डिमांड काय झालं की 10% राईज झालं म्हणजे अप झालं. सो इलेक्ट्रिसिटी ऑफ डिमांड इज पर्सेंटेज चेंज इन क्वांटिटी डिमांडेड डिवायडेड बाय पर्सेंटेज चेंज इन प्राइस. आता 10% चेंज झाला दोन्ही मध्ये, मग तुमचं इलेक्ट्रिसिटी ऑफ डिमांड काय आलं 1. सो या कंडिशनला काय म्हटलं, युनिट इलेक्ट्रिसिटी ऑफ डिमांड. देन येतं रिलेटिव्हली इलास्टिक डिमांड, when change in price brings about less than proportionate change in quantity demanded. म्हणजे क्वांटिटी डिमांडेड मधला जो चेंज आहे त्याच्यापेक्षा प्राइस मधला जो चेंज आहे तो कमी आहे, म्हणजे क्वांटिटी डिमांडेडचा चेंज जास्त आहे. देन डिमांड इज रिलेटिव्हली इनइलास्टिक. मग अशा वेळेस काय होतं, डिमांड जे आहे ते इनइलास्टिक राहतं. और इलास्टिसिटी ऑफ डिमांड इज लेस दॅन 1 किंवा इलास्टिसिटी ऑफ डिमांड जो आहे ते लेस दॅन 1 येतं. इफ प्राइस फॉल्स बाय 10%, आता यांनी दिले बघा प्राइस फॉल्स बाय 10%, प्राइस 10% कमी झाली आणि डिमांड जो आहे तो 5% कमी झाला. सो चेंज इन क्वांटिटी डिमांडेड डिवायडेड बाय चेंज इन प्राइस. सो क्वांटिटी डिमांडेड किती 5% कमी झाली आणि क्वांटिटी प्राइस ऑफ प्राइस किती आहे 10% फॉल झाली. सो 5 डिवायडेड बाय 10 1/2, सो 0.05 आन्सर आलं याचं, सॉरी 0.5 आन्सर आलं. सो म्हणजेच काय की येते इनइलास्टिक डिमांड म्हटलं जातं. आलं लक्षात. देन आता रिलेटिव्हली इलास्टिक डिमांड. आता रिलेटिव्हली इलास्टिक मध्ये काय होतं मग चेंज, when change in price brings about more than a proportion of change in quantity demanded. म्हणजे क्वांटिटी डिमांडेड जे आहे तो
प्राइस पेक्षा जास्त चेंजेस झाले त्याच्यात आणि प्राइस मध्ये कमी झाले, देन डिमांड इज रिलेटिव्हली इलास्टिक. मग अशा वेळेस काय होतं, डिमांडला काय म्हटलं तर डिमांड इज रिलेटिव्हली इलास्टिक. ज्यावेळेला सेम असतं प्रोपोर्शन त्यावेळेला काय होतं, युनिट इलास्टिसिटी ऑफ डिमांड. देन सेकंड, ज्यावेळेला प्राइस मधले चेंजेस डिमांड पेक्षा जास्त असतात, डिमांड चेंजेस पेक्षा प्राइसचे चेंजेस जास्त असतात, त्यावेळेस त्याला म्हटलं जातं इनइलास्टिक डिमांड. आणि ज्या वेळेला डिमांडचे चेंजेस प्राइस पेक्षा जास्त असतात त्यावेळेला त्याला म्हटलं जातं रिलेटिव्हली इलास्टिसिटी ऑफ डिमांड. इथे दिसते काय म्हटलं त्यांनी, इफ प्राइस फॉल्स बाय 10%, म्हणजे काय की प्राइस 10% फॉल झाली अँड क्वांटिटी डिमांडेड रायझेस बाय 20%, आणि क्वांटिटी डिमांडेड 20% पेक्षा जास्त अप झालं. मग त्यावेळेस काय झालं ते इकडे बघा. म्हणजे एक लक्षात ठेवा, युनिट इलेक्ट्रिसिटीला काय म्हटलं त्यांनी, प्राइस सॉरी इलेक्ट्रिसिटी ऑफ डिमांड इज इक्वल टू 1. देन नेक्स्टला काय म्हटलंय, इलास्टिसिटी ऑफ डिमांड इज लेस दॅन 1. आणि रिलेटिव्हली इलास्टिक डिमांडला काय म्हटलंय, इलास्टिसिटी ऑफ डिमांड इज ग्रेटर दॅन 1. देन येतं परफेक्टली इनइलास्टिक डिमांड. आता परफेक्टली इनइलास्टिक डिमांड मध्ये काय म्हटलंय, when change in price has no effect on quantity demanded. सो प्राइस मध्ये चेंज झाला त्याचा क्वांटिटी डिमांडेड वरती काही फरक पडला नाही. मग क्वांटिटी डिमांडेड मधला जो चेंजेस होतो तो किती आहे, 0%. देन डिमांड इज परफेक्टली इनइलास्टिक. मग अशा वेळेला डिमांड जे आहे त्याला परफेक्टली इनइलास्टिक म्हटलं, किंवा त्याला झिरो सुद्धा म्हटलं. इफ प्राइस चेंजेस बाय 10%, डिमांड डज नॉट चेंज ऍट ऑल. देन ज्यावेळेला प्राइस 10% कमी झाली पण त्यावेळेस डिमांड जराही चेंज नाही झालं. सो अशा वेळेस तुमचं इक्वेशन काय तयार झालं, 0/10, सो इट इज इक्वल टू 0. मग याला तुम्ही काय म्हणू शकता, सो इलास्टिसिटी ऑफ डिमांड इज इक्वल टू 0. परफेक्टली इनइलास्टिक डिमांड म्हणजे काय, इलास्टिसिटी ऑफ डिमांड इज इक्वल टू 0. देन perfectly elastic demand. Perfectly elastic demand, when a slight change in price brings about infinity change in quantity demanded, then demand becomes perfectly elastic. In this case, elasticity of demand is infinity. आता त्याच्यात काय म्हटलंय, when slight changes in price bring about infinity change in quantity demanded. So quantity demanded मध्ये कंटिन्यू चेंजेस आहेत, सारखे चेंजेस आहेत, त्याला कुठेही म्हणजे थांबता आलेलं नाहीये. आणि मग प्राइस मध्ये कमी जास्त झालं तरी क्वांटिटी डिमांडवरती कोणताही फरक पडत नाही. अशा त्याला का म्हटलं, परफेक्टली इलास्टिक डिमांड. देन नेक्स्ट येतं इन्कम इलास्टिसिटी ऑफ डिमांड. Income elasticity of demand is the degree of responsiveness of quantity demanded on any commodity X to change in income. So income मध्ये चेंज झाला तर त्याचा इफेक्ट इलास्टिसिटी ऑफ डिमांड वरती कसा होतो. आता इलास्टिसिटी ऑफ इन्कम इज इक्वल टू पर्सेंटेज चेंज इन क्वांटिटी डिमांडेड ऑफ एक्स. So elasticity of income is equal to percentage change in quantity demanded of x divided by percentage change in income. So हा झाला. तर मग आता इथं मगाशी जसं आपण पाहिलं तर मॅथमॅटिकल इक्वेशन काय होईल, EY म्हणजे काय, इलास्टिसिटी ऑफ इन्कम. वाय आपण कशासाठी घेतो, इन्कम साठी. सो इलास्टिसिटी ऑफ इन्कम इज इक्वल टू पर्सेंटेज डेल्टा क्वांटिटी डिमांडेड ऑफ एक्स QDX. ओके, आणि पर्सेंटेज डेल्टा इन्कम. डेल्टा म्हणजे काय, चेंजेस. डेल्टाचं मिनिंग होतो चेंजेस. 3 टाइप्स ऑफ इन्कम इलास्टिसिटी ऑफ डिमांड. आता इन्कम इलास्टिसिटी ऑफ डिमांडचे 3 टाइप्स आहेत. फर्स्ट आहे पॉझिटिव्ह इन्कम इलास्टिसिटी. If change in income brings about change in demand for a commodity in the same direction, then income elasticity of demand with respect to that goods is positive. काय म्हटलंय, if change in income brings about change in demand for a commodity in the same direction. तर जेवढा त्यांच्या इन्कम मध्ये चेंज होतोय तितका चेंज कशामध्ये होतोय, सो क्वांटिटी डिमांडेड मध्ये. सो जेवढा डिमांड मध्ये चेंज आहे तेवढाच डिमांड जेव्हा इन्कम मध्ये होतो तेव्हा त्याला काय म्हटलं तर पॉझिटिव्ह इन्कम इलास्टिसिटी. Then येतं negative income elasticity. If change in consumer income brings about a change in demand for a commodity in the opposite direction, then income elasticity of demand is negative. म्हणजे ज्यावेळेस इन्कम वाढतं त्यावेळेस जर डिमांड कमी झाली किंवा डिमांड वाढली तर इन्कम कमी झालं तर अशा सिच्युएशनला काय म्हटलं तर निगेटिव्ह इन्कम इलास्टिसिटी. आलं लक्षात.
देन येतं झिरो इन्कम इलॅस्टिसिटी. इफ चेंज इन इन्कम ऑफ द कंझ्युमर हॅज नो इफेक्ट. सो कंझ्युमरच्या इन्कम मध्ये काही चेंज झाला नाही ऑन डिमांड फॉर कमोडिटी, देन द इन्कम इलॅस्टिसिटी ऑफ डिमांड इज झिरो. काय म्हटलंय, द चेंज इन इन्कम ऑफ कंझ्युमर हॅज नो इफेक्ट ऑन डिमांड फॉर द कमोडिटी. सो एखाद्याच्या इन्कम मध्ये काही फरक झाला नाही पण त्याचा डिमांड वरती काही इफेक्ट झाला नाही, तर अशा कंडिशनला काय म्हटलं जातं, झिरो इन्कम इलॅस्टिसिटी ऑफ डिमांड. आता इथे त्यांनी एक प्रॉब्लेम दिलेला आहे बघा, फाइंड द इन्कम इलॅस्टिसिटी ऑफ डिमांड फॉर प्रोडक्ट एक्स फ्रॉम द फॉलोइंग इन्फॉर्मेशन. आता नॅशनल इन्कम प्लस डिमांड फॉर प्रोडक्ट. आता आपल्याला हे काय होतं इथे बघा, फॉर्म्युला का आपण घेतला होता, डेल्टा इथे काय, डेल्टा क्वांटिटी डिमांडेड ऑफ एक्स डिवायडेड बाय क्वांटिटी डिमांडेड. ओके, देन डिवायडेड बाय जो पण तिथे मग अशी यूज केलेला फॉर्म्युला, डेल्टा वाय डिवायडेड बाय वाय. आता इथे काय, क्वांटिटी डिमांडेड पर्सेंटेज, सॉरी नॅशनल इन्कम डिमांडेड, डिमांड फॉर प्रोडक्ट एक्स. आता इथे ओल्ड डिमांड, न्यू डिमांड. ओके, ओल्ड डिमांड, न्यू डिमांड. सो इथे ओल्ड डिमांड किती होतं तुमचं, पिरियड 1 पिरियड 2 60,000, आणि न्यू डिमांड किती आहे, सॉरी न्यू डिमांड 60,000 आहे आणि ओल्ड डिमांड आहे 50,000. सो 60 मायनस 50 10, आणि इथे डिवायडेड बाय ओल्ड डिमांड डिवायडेड बाय डेल्टा इन्कम. सो इन्कम आहे 22 मायनस 20 डिवायडेड बाय 20. आता लक्षात द्या, आपण मगाशी पाहिलेलं बघा. सो सेम त्यांनी घेतलं प्रोपोर्शन. आता 50 1/5 इंटू, आता काय केलं यांनी, इंटू काय दिसतं तुम्हाला, डिवायडेड. सांगितलं आपण जर सिम्बॉल चेंज करतोय, डिवायडेडला इन्कम मध्ये सॉरी मल्टिप्लिकेशन करायचंय, तर डिनॉमिनेटर न्यूमरेटर चेंज होतात. सो हा काय केला, इथे 20 जो डिनॉमिनेटरला होता तो न्यूमरेटरला आला, आणि टू न्यूमरेटरला होता तो डिनॉमिनेटरला गेला. आता याचं मल्टिप्लिकेशन, 21 जा 20, 5 टू जा 10, 10 डिवायडेड बाय 22. आन्सर आला तुमचा 2. देन आता इथे पुन्हा, सो इथे तुम्हाला प्रॉब्लेम्स दिलेले आहेत, आपण सगळे प्रॉब्लेम घेत बसणार नाहीयेत. त्याच्यानंतर क्रॉस इलेस्टिसिटी ऑफ डिमांड एक्स. आता क्रॉस इलेस्टिसिटी ऑफ डिमांड एक्स पाहूयात आपण. त्याच्यामध्ये एक्झॅक्ट काय म्हटलेलं आहे, in case of price elasticity of demand, we consider the degree of responsiveness of quantity demanded of commodity X to the change in price of X itself and did not take into consideration as to what will happen to the demand for other related goods. Very often we find the goods, the क्रॉस इलेस्टिसिटी डिमांड म्हणजे काय, सपोज जसं आपण मागे पाहिलं की डिमांड मध्ये चेंजेस कधी कधी होतात ज्यावेळेस सबस्टिट्यूट काहीतरी अवेलेबल होतात. म्हणजे सपोज माझ्याकडे दोन दोन पेन आहेत, मी तुम्हाला पेनचं काल ही एक्झाम्पल दिलं होतं, रेनॉल्डचा आणि सेलोग्रिफरचा. किंवा माझ्याकडे लॅम्प आहेत, दोन आहेत लॅम्प, एक आहे ए आणि दुसरा आहे बी. ओके, सो लॅम्प मध्ये ए लॅम्पची प्राइस मी वाढवली, ए लॅम्पची प्राइस मी वाढवली, तर त्याचा इफेक्ट काय होणार आपल्या लॉ नुसार, डिमांड लॉ नुसार, की जर ए ची प्राइस वाढवली तर त्याचं डिमांड कमी होणार. पण जर मग ए ची प्राइस वाढवली, एचं डिमांड कमी झालं, तर मग डिमांड कशाला वाढणार, तर माझं बी लॅम्प आहे त्याला डिमांड वाढणार, कारण मी ए ची प्राइस वाढवल्यामुळे एचं डिमांड कमी झालं आणि बीचं डिमांड वाढलं. सो माझ्या म्हणजे दुसऱ्या प्रोडक्टचा इफेक्ट कशावरती झाला, तर ए प्रोडक्ट वरती. बी प्रोडक्टचा इफेक्ट कशावरती झाला, तर ए प्रोडक्ट वरती. सो ए प्रोडक्टची डिमांड घसरण्यामागे रिस्पॉन्सिबल कोण आहे, बी प्रोडक्ट, कारण त्याची प्राइस वाढल्यामुळे बी प्रोडक्टला डिमांड वाढली. सो या टाइपची जी डिमांड मध्ये चेंजेस आहे त्याला म्हटलं जातं क्रॉस इलॅस्टिसिटी ऑफ डिमांड. आता क्रॉस इलॅस्टिसिटी ऑफ डिमांडचा फॉर्म्युला काय म्हटलंय, इलॅस्टिसिटी ऑफ क्रॉस इलॅस्टिसिटी ऑफ एक्स इज इक्वल टू पर्सेंटेज चेंज इन क्वांटिटी डिमांडेड बी divided by percentage change in price A. Okay, so percentage change in quantity demanded B divided by percentage change in price A. Then types of cross elasticity of demand. क्रॉस इलेस्टिसिटी ऑफ डिमांडचे टाइप्स आहेत. त्यातला पहिला आहे पॉझिटिव्ह क्रॉस इलेस्टिसिटी ऑफ डिमांड. इफ द
two commodities A and B are so related that change in price of A brings about change in demand for B in the same direction, then cross elasticity of demand is positive. काय म्हटलंय? If the two commodities A and B are so related to change in price of A brings about change in demand for B in the same direction, then cross elasticity of demand is positive. म्हणजे ज्या वेळेला A च्या प्राइस मध्ये घसरण होते त्यावेळेस B ची डिमांड वाढते. हे ज्या वेळेला ऍट अ टाइम होतं तेव्हा त्याला काय म्हटलं जातं? पॉझिटिव्ह सॉरी क्रॉस इलास्टिक डिमांड इज पॉझिटिव्ह. अशा वेळेस ती क्रॉस इलास्टिक डिमांड काय आहे? पॉझिटिव्ह आहे. देन next is negative cross elasticity of demand. If change in price of one commodity brings about change in demand for another commodity is positive direction, then cross elasticity of demand is negative. काय म्हटलं? If change in price of one commodity brings about change in demand for another commodity, change in price of one commodity brings about change in demand for another commodity is अपोजिट डायरेक्शन. म्हणजे जर हे अपोजिट डायरेक्शन की एका ह्याची प्राइस कमी झाली, ए ची प्राइस वाढवली म्हणून बी ची डिमांड कमी होणं, हे ज्याला अपोजिट डायरेक्शनला होतं त्यावेळेस त्याला काय म्हटलं? ते निगेटिव्ह क्रॉस इलास्टिसिटी ऑफ डिमांड. देन येतं प्रमोशनल इलास्टिसिटी ऑफ डिमांड. Promotional elasticity of demand measures the impact of advertisement on the quantity sold. Another name for it advertisement elasticity. म्हणजे ज्या वेळेला तुमच्या डिमांड वरती ऍडव्हर्टाइजमेंट इफेक्ट करते, त्या ऍडव्हर्टाइजमेंट मध्ये मुळे तुमचं क्वांटिटी सोल्ड होते किंवा तुमचं डिमांड तुमच्या प्रोडक्टला डिमांड वाढतं, तर अशा वेळेला काय म्हटलं ते ऍडव्हर्टाइजमेंट इलास्टिसिटी. द प्रोपोर्शनल इलास्टिसिटी ऑफ डिमांड इज द responsiveness of demand to change the advertisement or other promotional expenses. म्हणजे ज्या वेळेला तुमच्या डिमांड वरती अदर प्रमोशनल एक्सपेन्सेस किंवा ऍडव्हर्टाइजमेंट इफेक्ट करते त्यावेळेस फॉर्म्युला जो आहे त्या इलास्टिसिटीचा त्याला फॉर्म्युला म्हटलं जातं ईडीपी. म्हणजे इलास्टिसिटी ऑफ डिमांड प्रमोशनल डिमांड म्हणून त्याला ईडीपी म्हटलंय. सो इट इज इक्वल टू proportionate change in the quantity demanded divided by proportional change advertisement. So change in advertisement चा जो हे आहे इम्पॅक्ट तो कसा होतो? तो चेंज इन क्वांटिटी डिमांडेड. सो डेल्टा क्यू डिवायडेड बाय क्यू इज डिवायडेड बाय डेल्टा ए डिवायडेड बाय ए. मग हे आता इक्वेशन कसं होईल? डेल्टा क्यू डिवायडेड बाय डेल्टा क्यू डिवायडेड बाय क्यू इंटू इंटू काय मग असे जसं सांगितलं इंटू ए डिवायडेड बाय डेल्टा ए. मग नंतर त्यांनी काय केलं? तिचे डेल्टा वाले इक्वेशन आहेत ते एक साइडला घेतले. सो डेल्टा क्यू डिवायडेड बाय डेल्टा ए इंटू ए डिवायडेड बाय क्यू आहे. तिथे त्यांचं हे प्रिंटिंग मिस्टेक आहे, डिवायडेड दिलेलं आहे तिथे इंटू येईल. ओके. देन येतं मेजरमेंट ऑफ इलेक्ट्रिसिटी ऑफ डिमांड. देन आहे मेजरमेंट ऑफ इलेक्ट्रिसिटी ऑफ डिमांड. त्याच्यामधला फर्स्ट पार्ट आहे द पर्सेंटेज मेथड. काय आहे? द पर्सेंटेज मेथड. इलास्टिसिटी ऑफ डिमांड इज इक्वल टू चेंज इन क्वांटिटी डिमांडेड ऑफ एक्स डिवायडेड बाय चेंज इन प्राइस ऑफ एक्स. तर आपण मगाशी हा फॉर्म्युला पाहिलाय त्याला काय म्हटलं तर पर्सेंटेज मेथड. देन येतं आर्क इलास्टिसिटी ऑफ डिमांड. Arc elasticity method, the arc presents the segment of the demand curve between the 2 points under consideration AB. इथे आपण याच्यातून बघूया. Formula measuring arc elasticity of demand. Change in quantity demanded divided by original minus new quantity demanded divided by 2. Change in price divided by original minus new price divided by 2. आर्कला काय केलं की डिवायडेड बाय 2 केले. मग सो क्वांटिटी डिमांडेड क्वांटिटी 2 मायनस क्वांटिटी 1 डिवायडेड बाय क्वांटिटी 2 मायनस क्वांटिटी 1 सॉरी प्लस आहे प्लस क्वांटिटी 1 देन डिवायडेड बाय प्राइस 2 मायनस प्राइस 1 देन प्राइस 2 प्लस प्राइस 1. आता काय केलं त्यांनी इथे बघा मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की डिनॉमिनेटर आणि न्यूमरेटर चेंज झाला.
quantity 2 minus quantity 1 divided by quantity 2 plus quantity 1. So into P2 plus price 2 plus price 1 divided by P2 minus P1. आलं लक्षात? आता इथे त्यांनी ते फॉर्म्युला दिलेला आहे, सॉल्व्ह करून दाखवले. म्हणजे इथे तुम्हाला प्रॉब्लेम दिले, प्रॉब्लेम्स काही तुम्हाला कळत नाही. आता राहिलं मार्शल मेथड ऑफ मेजरिंग इलॅस्टिसिटी ऑफ डिमांड. Hence, the total revenue or total quality refers the product of price and the quantity demanded. That is, total revenue is equal to price into demand. According to this method, in the change of price brings about change in quantity demanded in such a way that total quantity remains the same, the demand until elastic. आता इथे बघा तुम्हाला दिले काय दिले, टोटल रिव्हेन्यू इज इक्वल टू पी इंटू डी, म्हणजे प्राइस इंटू डिमांड. सो इथं प्राइस दिलेली आहे 60, डिमांड दिलेलं आहे 100, मग टोटल रिव्हेन्यू किती होईल? 60 इंटू 100 6000. जर प्राइस दिलेलं आहे 50, क्वांटिटी डिमांडेड दिलेलं आहे 120, सो तुमचं टोटल क्वांटिटी किती होईल? 6000. देन प्राइस दिलेली आहे 40, क्वांटिटी डिमांडेड दिले 150, प्राइस झाले 6000. Then second, if change in price brings about the change in quantity demanded in such a way that the total outlay goes on falling, then demand is relatively inelastic. आता इथे काय म्हणणार? Until elastic. If change in price about a change in quantity demanded in such way that total outlay remains the same. म्हणजे प्राइस मध्ये चेंज झाला किंवा क्वांटिटी मध्ये चेंज झाला, डिमांडेड क्वांटिटी डिमांडेड मध्ये, तरी प्राइस जे सॉरी टोटल जे आउटले आहे किंवा टोटल रिव्हेन्यू आहे ते सेम राहतं. त्या अशा याला काय म्हणतात? युनिट इलास्टिक. त्याच्यानंतर रिलेटिव्ह इलास्टिकला काय म्हटलं आपण की प्राइस if the change in price brings about the change in quantity demanded in such a way the total outlay goes on falling. हे जर टोटल आउटले जे आहे तो कमी कमी होत होतो, प्राइस मध्ये चेंज झाला किंवा क्वांटिटी मध्ये चेंज झाला, तर त्याच्याने टोटल आउटले किंवा टोटल रिव्हेन्यू जो आहे तो फॉलिंग डाऊन म्हटलंय ना, फॉलिंग ऑन फॉलिंग, सो कमी होत येतो. तर त्याला म्हटलं आता रिलेटिव्हली इनइलास्टिक डिमांड. सो प्राइस 60, quantity demanded 100, total 6000. Price 50, quantity demanded 120, total outlay 5500. So इथे फॉलिंग डाऊन कमी होत आलं, त्याला म्हटलं असतं रिलेटिव्हली इनइलास्टिक डिमांड. देन येतं रिलेटिव्हली इलास्टिक डिमांड. रिलेटिव्हली इलास्टिकला त्याच्या अपोजिट जातं इनइलास्टिकच्या. इथे काय होतं की क्वांटिटी आउटले जो आहे तो तुमचा वाढत जातो, राईज अप होत जातो. म्हणजे प्राइस मध्ये 60 आहे, 100 युनिट्स आहेत, 6000 आउटले झाला. प्राइस 50 आहे, त्याच्यानंतर आउटले जो आहे तो 150 झाला. हे सॉरी डिमांड जे आहे 150 झाली, आउटले वाढत गेला. सो इथे राईज अप होत जातो. देन येतं इलास्टिसिटी at a given point on the demand curve. आता इथे प्राइस दिलेले आहे, इन डिफरंट पॉइंट्स ऑफ द सेम डिमांड कर्व द इलास्टिसिटी ऑफ डिमांड विल बी डिफरंट. तो प्रत्येक पॉइंटला इलास्टिसिटी कर्व जो वेगळा आहे, प्राइस ऑफ एक्स आणि क्वांटिटी डिमांडेड ऑफ एक्स. आता इथे तुम्हाला हा ग्राफ दिलेला आहे, ग्राफने समजून घ्यावं लागेल. वेगवेगळ्या फील्ड इथे बघा, प्राइस आहे 100 पासून स्टार्ट, 10 पासून स्टार्ट होते 100 पर्यंत, पण इथे 100 पासून 10 पर्यंत. सो प्राइस कमी करत गेले आणि क्वांटिटी डिमांड जे आहे ती वाढवत गेलेली आहे. बघा इथे दिसतो. सो तुमचे 100 पासून स्टार्ट केले त्यांनी, आलं लक्षात? प्राइस आहे तुमची इथे 100 पासून स्टार्ट केले, ती कमी कमी 100 90 ही कमी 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 होत आली. आणि डिमांड जे आहे ते तुमच्या इथून वाढवत नेलेलं आहे. डिमांड जे आहे ते वाढवत नेलेलं आहे. प्राइस 100 होतं, डिमांड 10 होती. प्राइस 90 होती, डिमांड 20 होती. प्राइस इथे 55 होती, डिमांड 60 होती. प्राइस इथं 48 होती, डिमांड 63 किंवा 62 असेल. तर अशा पद्धतीने डिमांड वाढत गेले, प्राइस कमी होताना. देन ओके, हे सेम फॉर्म्युलामध्ये दाखवले, पण आपल्याला ते आता फॉर्म्युले मुळात आहेतच नाही. हा जो पार्ट आहे, रिलेशनशिप बिटवीन रिव्हेन्यू कॉन्सेप्ट अँड
प्राइस इलेस्टिसिटी ऑफ डिमांड आपण नेक्स्ट लेक्चरला पाहूयात. आता आपण इथे सुद्धा थांबूयात. काही क्वेरीज असेल ते विचारा.